बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेची अंमलबजावणी झाली असून पहिल्या टप्प्यात कोकणातील शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली असून आंबा काजू बागायतदारांना समाधानकारक नुकसान भरपाई निश्चितच मिळणार आहे, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ह्याची घोषणा केलेली होती. त्याची अंमलबजावणी कालच्या मंत्रिमंडळामध्ये ह्या निमित्ताने झालेली आहे. तसा आग्रह आदरणीय निलेश राणे साहेबांनी पण काल सभागृहामध्ये केला, अन्य लोकप्रतिनिधींनी केला आणि त्या दृष्टिकोनातून पहिला टप्पा हा NDRFच्या नॉर्मच्या प्रमाणे आलेला आहे. NDRF पण काल जे काय सभागृहामध्ये मी आपल्याला उल्लेख केला, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची अशी इच्छा आहे की झालेलं नुकसान जे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी वरती सरकारला कळवलेलं आहे की झालेलं नुकसान हे 90% जास्त आहे, 90% जास्त. म्हणून मिळालेली मदत ही निश्चित पद्धतीने वाढणार, हेक्टरी वाढणार. आमच्या आंबा काजू बागायतदार जे आहे जे कधीच हात पसरवत नाहीत, इतिहासामध्ये कदाचित पहिल्यांदा अशा पद्धतीची परिस्थिती पर्यावरणामुळे हवामानामुळे आलेली आहे की आम लोकांच्या आज आंबाच मार्केटमध्ये बघा दिसत नाहीये. आजूबाजूला सगळे आंबा बागायतदार बसलेले आहे, शेतकरी बसले म्हणून सांगतो. आणि म्हणून सरकार म्हणून जसं मी कालही सांगितलं सभागृहामध्ये मंत्रिमंडळातही पण आमची चर्चा झाली, दिलेली मदत ही पहिल्या टप्प्याची आहे. पुढचा टप्पा वाढलेला असेल. आंबा काजू बागायतदार आमचे शेतकरी समाधानी असतील अशा पद्धतीची मदत आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल.